सर, आज तुमच्या वाढदिवसाला शेकडो जण शेतकरी उपस्थित आहेत. तुमच्या काय भावना? या ठिकाणी मी खरं पीक कर्ज काढण्यासाठी आलो होतो. पण एवढं चांगलं आहे. आज सगळे नारायणगावचे प्रमुख आहेत, संतोष नाना आहेत, भगवान सरपंच योगेश पाटील आहेत, मॅडम आहेत. निश्चित आपण आम्हाला ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, या शुभेच्छा निश्चित माझं प्रेम, तुमचं असणारं प्रेम हे मला उत्साह वाढवण्यासाठी आणि काम करण्यासाठी निश्चित प्रेरणादायी करेल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद. थँक्यू. चला, ओके. थँक्यू.